काही डाउट असेल तर विचारा. एनी डाउट विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट चॅप्टर? एनीबडी हॅव्हिंग? कोणाला काही डाउट आहे का कुठल्याही पॉइंट रिलेटेड? एनी पॉइंट? एनीबडी? बॉडी रिलेटेड, चॅसिस रिलेटेड, फ्रेम रिलेटेड, सेफ्टी फीचर्स रिलेटेड, एनीथिंग रिलेटेड टू फर्स्ट पॉइंट व्हॉट एव्हर वी हॅव आस्क्ड? हा तुमच्या पुढे सिलेबस. यामध्ये कुठल्या रिलेटेड कुणाला काही डाऊट आहे का? असेल तर यू कॅन मेन्शन सो दॅट वी कॅन क्लिअर इट, ऑर एल्स विल मूव टू नेक्स्ट चॅप्टर. ओके, सिन्स नोबडी इज आस्किंग एनी डाऊट विथ रिस्पेक्ट टू चॅप्टर नंबर 1, विल मूव ऑन टू नेक्स्ट चॅप्टर अँड आय प्रिफर टू गो फॉर चॅप्टर नंबर 3 rather than going for chapter number 2. Okay, I prefer to go for chapter number 2. It includes some numericals and all, so preferably I will prefer to use go for that particular chapter later. Okay, and I will prefer to go for chapter number 3, transmission system. Okay, so a big chapter. Okay, and these are some of the points which are supposed to be covered in the chapter number 3. We'll directly look it from the syllabus. So you can see over here we have 8 hours weightage for this particular chapter. We have the name of the title of the chapter is transmission system, and the contents I will just read. Requirements of transmission system, automobile clutch, requirements of the automobile clutch, types of clutch, functions of the clutch, single plate clutch, multi plate clutch, centrifugal clutch, electromagnetic clutch, then fluid flywheel, types of automotive gearboxes, working of sliding mesh type of gearbox, constant mesh type of gearbox, synchro mesh type of gearbox, overdrive, principle and operation of automatic transmission, torque converter, epicyclic gear trains, propeller shaft, universal joint, slip joint, final drive and its type, differential construction, of differential types of construction, rear axles construction, then wheels and tire, introduction to wheels and tires. So these are a very, very big chapter. Only 8 hour weightage is given. We will be requiring so many more chapters. Okay, so these were the some of the points which we need to cover in this particular chapter. So the name of the chapter is transmission system. So what is transmission system? Apan pahila chapter madhe apan discuss kele the transmission system manje kay, which is used to transmit the power from the engine to wheels. Manje te engine pasun chalu hote ani te wheels paryant sampte. Manje thodkyat engine nantar je kay aahe wheels including wheels te sagla apan ya chapter madhe cover karnar aahe under the heading transmission system. Mag baka तुमचे स्टार्टिंग होते क्लच न आणि एंड होते व्हील्स अँड टायर्स, बरोबर? त्याच्यामधले जेवढे काय पार्ट्स आहेत ते सगळे या चॅप्टरमध्ये कव्हर करणार. आणि थोडक्यात सांगायचं झालं तर दिस इज युअर ट्रान्समिशन सिस्टम. काय ट्रान्समिशन सिस्टम? हे इंजिन आहे, हे पॉवर प्लांटमध्ये येतं. त्याच्यानंतरचा हा क्लच, हा ट्रान्समिशन सिस्टम इथून स्टार्टिंग झालं. क्लच हिट ट्रान्समिशन. आता फक्त ट्रान्समिशन हा शब्द वापरला तर कुणीही कन्फ्यूज व्हायचं नाहीये. त्याचा अर्थ आहे गिअरबॉक्स. फक्त ट्रान्समिशन हा शब्द वापरला तर, आणि ट्रान्समिशन सिस्टम म्हटलं तर त्या सिस्टम मध्ये क्लच पासून व्हील्स पर्यंत सगळे पार्ट्स येतात, त्याला ट्रान्समिशन सिस्टम असं म्हणतात. तर कन्फ्यूज व्हायचं नाहीये. ट्रान्समिशन म्हटलं, फक्त ट्रान्समिशन म्हटलं तर ट्रान्समिशन इन ऑटोमोबाईल किंवा ऑटोमोबाईल ट्रान्समिशन असं म्हणालं तर त्याचा अर्थ आहे की ऑटोमोबाईल गिअरबॉक्स, बरोबर? गिअरबॉक्स युज्ड इन ऑटोमोबाईल. परंतु ट्रान्समिशन सिस्टम इन ऑटोमोबाईल्स म्हणालो तर त्या केसमध्ये इट इन्क्लूड्स ऑल द कॉम्पोनंट स्टार्टिंग फ्रॉम द क्लच टू व्हील्स. ओके, सो रिमेंबर दिस. सो यू कॅन सी ओव्हर हियर यू हॅव अ क्लच, यू हॅव अ ट्रान्समिशन विच मीन्स गिअरबॉक्स, देन यू हॅव द जॉईंट्स, यू हॅव द प्रोपेलर शाफ्ट, ओके, यू हॅव द डिफरेन्शियल, यू हॅव द ऍक्सल्स अँड यू हॅव द व्हील्स. सो ऑल दिस सिस्टम
is together called as transmission system. It is used to transmit the engine torque to the driving wheels to drive the vehicle on the road. म्हणजे गाडी मूव्ह होण्यासाठी व्हील ला फिरवण्यासाठी लागणारी पॉवर जे इंजिन मध्ये तयार होते ते इंजिन पासून घेऊन व्हील ला सप्लाय करणारी सिस्टम म्हणजे ट्रान्समिशन सिस्टम. आय होप एव्हरीबडी अंडरस्टूड व्हॉट इज ट्रान्समिशन सिस्टम. रिक्वायरमेंट्स ऑफ ट्रान्समिशन सिस्टम, ऑटोमोबाईल क्लचेस, रिक्वायरमेंट्स ऑफ फंक्शन ऑफ क्लचेस, सिंगल प्लेट क्लच, मल्टीप्लेट क्लच, इलेक्ट्रोमॅग्नेटिक क्लच आणि फ्लायव्हील हे आपण आता सुरुवातीला स्टडी करणार. ओके, सो दिस वॉज द फंक्शन ऑफ ट्रान्समिशन सिस्टम. इट इज यूज टू ट्रान्समिट द इंजिन टॉक टू द ड्रायव्हिंग व्हील्स. Then we have the clutch as the first component. Okay, so the clutch is used. What is clutch? Clutch is used to disengage. The functions of the clutch are: clutch is used to disengage and engage, engage and disengage the engine from the rest of the transmission system. Pahila function kay engine pasun bakiche je system ahe, bakiche system manje transmission system. ट्रान्समिशन सिस्टम आणि इंजिन मधलं एंगेजमेंट आणि डिसएंगेजमेंट करायसाठी आपण जी कॉम्पोनंट वापरतो त्याला आपण क्लच असं म्हणतो. आणि ही डिसएंगेजमेंट एंगेजमेंट कधी करायचं असतं बघा, टू स्टार्ट डिसएंगेजिंग वाईल स्टार्टिंग द इंजिन अँड वाईल चेंजिंग गिअर रेशोज. डिसएंगेज कधी करायचं असते? वाईल स्टार्टिंग, इंजिन स्टार्ट करायच्या वेळेला आपल्याला डिसएंगेज करावं लागतं, बरोबर. मग त्यावेळेला आपण क्लच पेडल दाबतो आणि गाडीचं स्टार्टर मारतो, बरोबर. क्लच दाबून आपण स्टार्टर मारतो. काय करायचं असतं आपण क्लच म्हणजे थोडक्यात काय, तर नॉर्मल कंडिशन मध्ये क्लच ही एंगेज्ड पोझिशन मध्ये असतो. म्हणजे आपण क्लच पेडलला हात लावला नाही, पाय लावला नाही, क्लच लेवरला हात लावला नाही किंवा क्लच पेडलला पाय लावला नाही, त्या केसमध्ये तुमचं क्लच ही एंगेज्ड कंडिशन मध्ये आहे. म्हणजे इंजिन इज नाव कनेक्टेड टू ट्रान्समिशन सिस्टम. मग तुम्ही जर क्लच लिव्हर दाबला किंवा क्लच पेडल दाबला त्या केसमध्ये तुम्ही काय करता? यू आर गोइंग टू डिसएंगेज द क्लच, बरोबर. सो टू डिसएंगेज द क्लच कधी कधी करायचं असतं? वाईल स्टार्टिंग द इंजिन, इंजिन स्टार्टिंग करायच्या वेळेला, अँड वाईल चेंजिंग द गिअर. म्हणजे गिअर चेंज करायचंय, तुम्हाला फर्स्ट मधून सेकंडला जायचंय, सेकंड मधून थर्डला जायचंय, असं ज्या वेळेला गिअर शिफ्टिंग करायचंय त्यावेळेला तुम्ही त्याला डिसएंगेज करता. टू एंगेज आफ्टर स्टार्टिंग द इंजिन अँड गिअर शिफ्ट ऑपरेशन, बरोबर. मग त्यावेळेला तुम्ही एंगेज करता. म्हणजे एंगेज करायचं कधी आणि डिसएंगेज करायचं कधी हे आपल्याला आता समजलं. रिक्वायरमेंट ऑफ द क्लच, बरोबर. रिक्वायरमेंट्स म्हणजे ज्या गोष्टींची पूर्तता होणं गरजेचं आहे त्याला आपण रिक्वायरमेंट्स असं म्हणतो. तर कुठले कुठले रिक्वायरमेंट्स आहेत क्लचसाठी? ट्रान्समिट मॅक्झिमम टॉर्क ऑफ द इंजिन. जे काय टॉर्क तयार झाले, जे काय पॉवर इंजिन मध्ये तयार झाले ती कशासाठी आहे? ते व्हीलला ट्रान्समिट व्हायला पाहिजे जेणेकरून गाडी मूव्ह व्हायला पाहिजे. म्हणजे गाडी पुढे ढकलण्यासाठी आपण पॉवर तयार केले, टॉर्क तयार केला. मग ती टॉर्क जी काय तयार झाले, पॉवर जी काय तयार झाले ते कुठे गेलं पाहिजे? व्हील्सला गेलं पाहिजे, पोहोचलं पाहिजे. मग किती प्रमाणात? तर मॅक्झिमम. म्हणजे त्यातलं मॅक्झिमम तिथं पोहोचलं पाहिजे. असं आपण मॅक्झिमम का म्हणतोय? 100% का म्हणत नाही? कारण आपल्याला माहित आहे मध्ये ट्रान्समिशन सिस्टम आहे आणि ट्रान्समिशन सिस्टम मध्ये काय लॉसेस होणार आहेत. म्हणजे ह्याचा दुसरा अर्थ असा की वी शुड बी एबल टू ट्रान्समिट द टॉर्क विथ मिनिमम लॉसेस. म्हणून आपण त्याला काय म्हणालो? ट्रान्समिट मॅक्झिमम टॉर्क ऑफ द इंजिन टू द व्हील्स, बरोबर. कारण मध्ये जी लॉसेस आहेत ते मिनिमम असले पाहिजेत. हे आपण ऍज अ मेकॅनिकल इंजिनियर व्हेन यू आर डिझायनिंग अ क्लच यू हॅव टू टेक केअर दॅट द क्लच शुड बी एबल टू ट्रान्समिट द पॉवर ऑर टॉर्क टू इट्स मॅक्झिमम capacity. Okay, second,
क्लच शुड बी एबल टू एंगेज एंड डिसएंगेज ग्रेजुअली टू अवॉइड द सडन जर्क्स. सडन जर्क, अचानक जर्क बसतो बघा आपल्याला. म्हणजे आपण गाडी शिकतो, गाडी शिकतो, गाडी शिकताना आपण बरेच वेळेला आपल्याला असं होतं की बघा आपल्याला क्लच लिव्हर धरलेला आहे तो सोडायचा कसा, याचा आपल्याला अंदाज नसतो. किती हळूहळू सोडायचा, किती फास्ट सोडायचा याचा अंदाज नसल्यामुळं आपण जर अचानक जर क्लच गिअर सोडलं तर गाडी अशी बुक दिशेनं उडते बघा, बरोबर, अचानक पुढे जाते. तर त्याला आपण काय म्हणायचं, सडन ट्रान्समिशन, किंवा आपण त्याला जर्क असं म्हणतो, बरोबर, जर्क म्हणतो, गाडीला जर्क मिळाला म्हणतो. तर ती जर्क आपल्याला नको आहे. आता का नको आहे, का नको आहे, तर जर्कमुळे काय होतंय, वेगळ्या वेगळ्या पार्ट्स मध्ये येणारी जी लोडिंग आहे ती अंड्यू हाय असते, खूप जास्त असते, आणि त्यामुळं पार्ट्स तुटण्याची शक्यता जास्त असते. वरचेवर जर आपण जर्क दिला गाडीला तर गाडीचे वेगवेगळे पार्ट्स आहेत ते लोडमध्ये येऊन तुटण्याची शक्यता असते. सो देर इज अ प्रॉबेबिलिटी ऑफ डॅमेज ऑफ द डिफरंट पार्ट्स ड्यू टू अंड्यू स्ट्रेसेस बीइंग इंड्यूस्ड ड्यू टू जर्की ड्रायव्हिंग कंडिशन्स. ओके, अँड इन ऑर्डर टू अवॉइड दिस जर्क्स द क्लच शुड बी एबल टू एंगेज अँड डिसएंगेज स्मूथली स्लोली, बरोबर. सो दॅट इज ऑल्सो अ फंक्शन ऑफ द ऑर रिक्वायरमेंट ऑफ अ क्लच. नेक्स्ट रिक्वायरमेंट इज डिसिपेशन ऑफ मॅक्झिमम अमाऊंट ऑफ हीट. हे काय, तर आपल्याला माहिती आहे द क्लच इज अ डिवाइस. आता ऍक्च्युली असं मी ग्रहित धरून सांगतोय की तुम्ही क्लच हा डिवाइस म्हणजे काय हे तुम्ही थिअरी ऑफ मशीन सब्जेक्ट मध्ये तुम्ही अभ्यास केलाय. तर तिथं आपण असं शिकलो की क्लच इज अ डिवाइस विच यूज द प्रिन्सिपल ऑफ फ्रिक्शन टू ट्रान्समिट द टॉर्क, बरोबर. तिथं आपण काय स्टडी केलं, तर की आपण काय वापरतोय, फ्रिक्शनल प्रिन्सिपल वापरतोय. फ्रिक्शनचं प्रिन्सिपल वापरून आपण टॉर्क ट्रान्समिट करतोय, बरोबर. आता फ्रिक्शन ज्या वेळेला होतं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे त्यावेळेला हीट तर तयार होणारच, हीट तर तयार होणारच. मग ती हीट जर ती तयार होणार असेल तर मग ॲज अ डिझायनर आपलं फंक्शन काय, आपलं ड्युटी काय, तर वी हॅव टू एन्श्युअर दॅट द हीट वॉट एव्हर इज प्रोड्युसिंग ओव्हर देअर हॅज टू बी डिसिपेटेड टू ॲटमॉस्फिअर. कारण ती जर हीट डिसिपेट नाही केली, तिथून काढून घेऊन बाहेर नाही टाकली, तर काय होईल, त्या क्लचच्या कॉम्पोनंटचं टेम्परेचर वाढत वाढत जाईल आणि ॲट अ हायर टेम्परेचर द पार्ट डिफरंट पार्ट्स लूजेस देअर डिफरंट स्ट्रेंथ्स. ओके, कारण स्ट्रेंथ इज अ पॅरामीटर रिलेटेड टू टेम्परेचर, बरोबर. कारण माहिती आहे आपल्याला एखादं मटेरियल असतं ती गरम झालं की प्लास्टिक होतं, इझिली बेंड होतं. आता बघा आपल्याकडं वेन वी गो टू ब्लॅक स्मिथ, लोहाकडे गेला की तो काय करतो, त्या लोखंडाच्या वस्तूला गरम करतो आणि नंतर त्याला हातोडी मारतो. का, कारण गरम केल्यानंतर द मटेरियल बिकम मोर प्लास्टिक, इट्स हार्डनेस डिक्रीजेस. ओके, इट प्लास्टिसिटी इन्क्रीजेस, म्हणजे ते बेंड होण्याचे चान्सेस असतात. मग हिथं ते आपण काय म्हणतोय की म्हणून आपल्याला ती हीट आहे ती काढून टाकायला पाहिजे. सो वी हॅव टू डिसिपेट द हीट फ्रॉम द पार्ट. सो रिक्वायरमेंट इज दॅट देर शुड बी प्रोव्हिजन फॉर डिसिपेटिंग द हीट फ्रॉम द क्लच कॉम्पोनंट्स. ओके, सो फर्स्ट रिक्वायरमेंट वॉज दॅट देर शुड बी प्रोव्हिजन फॉर ट्रान्समिटिंग ऑर द क्लच शुड बी एबल टू ट्रान्समिट मॅक्झिमम अमाऊंट ऑफ टॉर्क विच इज प्रोड्यूस बाय द इंजिन टू द व्हील्स ऑर फ्रॉम द ड्रायव्हर कॉम्पोनंट टू ड्रिव्हन कॉम्पोनंट, बरोबर. एक कॉम्पोनंट ड्रायव्हर आहे, दुसरा ड्रिव्हन आहे, तर ड्रायव्हर कॉम्पोनंट कडून मॅक्झिमम टॉर्क ड्रिव्हन कॉम्पोनंटला त्याला देता आली पाहिजे. इट शुड बी एबल टू एंगेज अँड डिसएंगेज स्लोली स्मूथली विदाउट जर्क. सेकंड, थर्ड, इट शुड बी एबल टू ट्रान्समिट or there should be provision for transmission dissipation of whatever heat is going to be produced due to friction, because we know that
द प्रिंसिपल ऑफ टॉर्क ट्रांसमिशन इज फ्रिक्शन एंड देयर इज हीट इज बाउंड टू बी प्रोड्यूस देयर सो देयर शुड बी प्रोविजन फॉर डिसिपेटिंग द हीट नेक्स्ट देयर शुड बी प्रोविजन फॉर डॅम्पिंग द व्हायब्रेशन अँड द नॉइस तर ह्या दोन्ही गोष्टी तिथं असणार आहे मेकॅनिकल पार्ट आहे बरोबर मेकॅनिकल पार्ट आहे आणि तिथं पॉझिटिव्ह एंगेजमेंट अँड डिसएंगेजमेंट होतंय बरोबर दो देर शुड बी देर विल बी व्हायब्रेशन देर विल बी नॉइस ऑफ ऑपरेशन एक्सेट्रा एक्सेट्रा बरेच वेळेला तुम्ही गाडी जाताना बघा असं चिरकल्यासारखा आवाज येतो बेसिकली इट इज रिलेटेड टू क्लच कारण त्याचं फ्रिक्शन सरफस आहे तर फ्रिक्शन लाइनिंग आहे ती जर स्मूथ झालेली असेल बरोबर ती जर मऊ झालेली असतील तर ते पॉवर ट्रान्समिट करताना एकामेकावरती घर्षण झालेलं असताना होत असताना त्याचा आवाज चॅटरिंग नॉइज येतो ओके सो लॉट ऑफ नॉइज इज प्रोड्यूस्ड लॉट ऑफ व्हायब्रेशन इज बिंग प्रोड्यूस्ड मोर ओवर वी हॅव द व्हायब्रेशन कमिंग फ्रॉम द इंजिन ऑल्सो बिकॉज इट इज कनेक्टेड टू इंजिन इट इज कनेक्टेड टू इंजिन देअरफोर द नॉइज अँड द व्हायब्रेशन हॅज टू बी डॅम्प्ड देर शुड बी प्रोव्हिजन फॉर डॅम्पिंग द व्हायब्रेशन अँड नॉइज तशी प्रोव्हिजन त्यात केलेली असली पाहिजे काय कशाची प्रोव्हिजन केलेली असली पाहिजे जी काय साऊंड तयार होणार आहे जी काय व्हायब्रेशन तयार होणार आहे तर डॅम्पिंग झालं पाहिजे बरोबर आता डॅम्पिंग काय तुम्ही थिअरी ऑफ मशीन मध्ये शिकलेला असाल बरोबर व्हायब्रेशन साठी आपण पर्टिक्युलरली वापरतो काय डॅम्पिंग हा शब्द देन द क्लच शुड बी डायनामिकली बॅलन्स्ड काय डायनामिकली बॅलन्सिंग म्हणजे बॅलन्सिंग हा शब्द एक चॅप्टर तुम्ही शिकला असेल थिअरी ऑफ मशीन मध्ये बरोबर ज्याच्यामध्ये तुम्ही स्टॅटिक बॅलन्सिंग आणि डायनामिक बॅलन्सिंग शिकलेला असाल बरोबर स्टॅटिक बॅलन्सिंग म्हणजे स्टेशनरी कंडिशन मध्ये तो पार्ट बॅलन्स आहे का त्याला आपण स्टॅटिक बॅलन्सिंग असं म्हणतो म्हणजे उदाहरणार्थ एक शाफ्ट आपण जर ठेवलं एका पोझिशनला तर ते असं ऑटोमॅटिकली नाही फिरलं पाहिजे ज्या पोझिशनला ठेवेल त्या पोझिशनला तिथं राहिलं पाहिजे काय काय वेळेला काय होतं की थोडंसं फिरतं ती आणि नंतर थांबतं म्हणजे त्याच्या ऍक्सिस भोवती थोडंसं फिरतं किंवा थोडंसं रोल होतं आणि नंतर थांबतं आपण त्याला फक्त ठेवलं आपण त्याला काय असं सरकवलं नाही आपण त्याला जस्ट खाली ठेवलं परंतु ती थोडंसं फिरतं आणि त्यानंतर थांबतं वाय बिकॉज इट इज नॉट डायनॅमिकली बॅलन्स्ड म्हणजे त्याचं एका बाजूचं वजन जास्त आहे दुसऱ्या बाजूपेक्षा त्यामुळं जोपर्यंत फिरणार तोपर्यंत जी ओझ असलेली जास्त ओझ असलेली बाजू खाली येत नाही वाय बिकॉज इट इज डायनामिकली अनबॅलन्स्ड बरोबर सॉरी स्टॅटिकली अनबॅलन्स्ड आता डायनामिक अनबॅलन्स म्हणजे काय तर त्यात जी काही डायनामिक कंडिशनमध्ये रोटरी कंडिशनमध्ये त्यात काही फोर्सेस येणार आहेत ती एकामेकाला कॅन्सल आउट होणार असले पाहिजे बरोबर म्हणजे डायग्रामॅटिकली ऑपोजिट डायरेक्शनला जी काही फोर्सेस येतात ती एकामेकाला कॅन्सल होऊन त्या कंडिशनला आपण डायनामिक बॅलन्सिंग कंडिशन असं म्हणतो बरोबर सर तर इट शुड बी डायनामिकली स्टॅटिकली अँड डायनामिकली बॅलन्स्ड इट शुड बी ॲज स्मॉल ॲज पॉसिबल बरोबर शक्य असेल तेवढं लहान असलं पाहिजे ओझं सगळ्यात कमी असलं पाहिजे बरोबर इट शुड बी स्मॉल इन साईज अँड लेस इन वेट बरोबर ॲज फार ॲज पॉसिबल ॲट द सेम टाइम इट शुड बी एबल टू ट्रान्समिट ऑल द टॉर्क वॉट एव्हर इज इट इज इंटेंडेड फॉर जेवढं काय त्याला टॉर्क ट्रान्समिट करायचं आहे तेवढं ट्रान्समिट तर करता आलं पाहिजे परंतु त्याची साईज स्मॉल पाहिजे वजन कमी पाहिजे अँड इट शुड बी इझी टू ऑपरेट त्याला इझिली आपल्याला ऑपरेट करता आलं पाहिजे सो दीज आर द सम ऑफ द रिक्वायरमेंट्स ऑफ द क्लच देर आर मेनी रिक्वायरमेंट्स बट मोस्ट इम्पॉर्टंट रिक्वायरमेंट्स आर दिस मच हे काय होतं रिक्वायरमेंट्स ऑफ क्लच तर क्लच कसा असला पाहिजे क्लच कसा असला पाहिजे सो दॅट इज वॉट the requirements of clutch means okay now aplyala clutch kay hai kiwa clutch kasa operate hote te baghuya तर इथं पुढे जायच्या अगोदर आपण हे इथं बघूया क्लच इथं तुम्हाला हे दिसतो ते हे क्लच आहे बरोबर इथे इंजिन दिसतंय बघा हे इंजिन आहे बरोबर आणि ह्या इंजिनचा
आउटपुट शाफ्ट आहे, हा इंजिनचा आउटपुट शाफ्ट आहे, इथं जे दिसतोय ते. तर ही एक बाजू आहे. दुसरी बाजू पलीकडे असेल, त्या पलीकडच्या बाजूला एक फॅन असतो आणि तिथं परत तिथे एक जनरेटर बसवलेला असतो, म्हणजे इलेक्ट्रिसिटी तयार करायसाठी, बरोबर, त्याला आपण डायनामो वगैरे म्हणतो. तर ती पलीकडच्या बाजूला असते आणि ही बाजू असते ही मोकळी असते. तर इथं आपण काय केलेलं असतं, इथं एक फ्लायव्हील जोडलेलं असतं बाजू. तर ही झालं फ्लायव्हील तुमचं. आता या फ्लायव्हीलचं फंक्शन काय आहे, ऍक्च्युली ही फ्लायव्हील कुठं जोडले, या शाफ्टला. या शाफ्टचं नाव काय आहे, क्रँक शाफ्ट. तर क्रँक शाफ्टला काय जोडले आपण, फ्लायव्हील जोडलं. तर फ्लायव्हीलचं फंक्शन काय आहे, फ्लायव्हीलचं फंक्शन आहे टू एन्शुअर दॅट whenever there is extra power available during the power stroke of that particular different cylinders of the engine, it will store the extra energy and it will give back the energy to the crankshaft whenever there is idle stroke. For example, apan asa gri daru ki ek cylinder cha engine hai, single cylinder engine hai, tar tya kavela kay hoil, four stroke engine hai asa gri darla tar एका स्ट्रोक मध्ये पॉवर तयार होते आणि राहिलेल्या तीन स्ट्रोक आहे ते आयडल असतात. मग एका स्ट्रोक मध्ये तयार झालेली पॉवर चारही स्ट्रोकला पुरली पाहिजे. मग समजा आपण फ्लायव्हील वापरलं नाही तर काय होतं, तर होतं हे की फ्लायव्हील जर आपण नाही वापरलं तर काय होणार, की ज्या वेळेला पॉवर स्ट्रोक मध्ये पॉवर तयार होईल त्यावेळेला देर इज अ टेंडन्सी ऑफ ऍक्सलरेशन ऑफ द क्रँकशाफ्ट. मग आपलं आता त्याचं स्पीड वाढलं, परत मग समजा आयडल स्ट्रोक आलं तर आयडल स्ट्रोक मध्ये काय होणार, आयडल स्ट्रोक मध्ये त्याचं स्पीड कमी कमी होणार. आता असं आपल्याला फंक्शनिंग चालेल का, की कधी त्या शाफ्टचं स्पीड वाढतंय कधी स्पीड कमी होतंय, असं चालेल का? नाही चालत. का नाही चालणार, कारण तसं जर आपण त्या शाफ्टला ऑपरेट केलं तर दॅट विल रिझल्ट इन व्हायब्रेशन. कधी त्याचं स्पीड वाढतंय कधी स्पीड कमी होतंय, म्हणजे समजा 180 डिग्री किंवा 360 डिग्री रोटेशन होत आहे, त्या 360 डिग्री रोटेशन मध्ये सम 90 डिग्री पार्ट विल बी पॉवर स्ट्रोक अँड रिमेनिंग पार्ट विल बी 270 विल बी आयडल. तर ह्या 90 डिग्री मध्ये त्याचं स्पीड वाढत जाईल आणि राहिलेल्या 270 मध्ये त्याचं स्पीड कमी कमी होत जाईल, बरोबर. तर वाढतंय कमी होतंय वाढतंय कमी होतंय असं कंटिन्युअसली चालत राहील आणि दॅट विल रिझल्ट इन द व्हायब्रेशन. तर आपल्याला त्याचं व्हायब्रेटिंग व्हायब्रेशन तयार करायचं नाहीये तिथं. मग त्यासाठी काय करावं लागेल, त्यासाठी आपल्याला वी हॅव टू एन्शुअर दॅट द शाफ्ट इज गोइंग टू रोटेट ऍट अ युनिफॉर्म स्पीड, एकसारख्या स्पीडनं ती रन होता आलं पाहिजे, रन करता आलं पाहिजे, शाफ्ट रन झालं पाहिजे, बरोबर. ते कंटिन्युअसली एका कंटिन्युअस स्पीडनं, एक युनिफॉर्म स्पीडनं रन झालं पाहिजे. मग आता आपल्याला ती कसं करता येईल, तर आपण त्यासाठी काय केलं, फ्लायव्हील वापरलं. मग आता फ्लायव्हील काय करतं, फ्लायव्हील म्हणजे काय नाही, एक ओझा आहे फक्त, बाकी काही नाही. इट इज अ वेट, इट इज अ मास कनेक्टेड टू द शाफ्ट. अँड व्हॉट इज द पर्पज, वेन एव्हर देर इज सम एक्स्ट्रा पॉवर ड्युरिंग पॉवर स्ट्रोक. आता एक्स्ट्रा कशापेक्षा एक्स्ट्रा, त्या पर्टिक्युलर स्पीडला रोटेट होतंय, त्या स्पीडमध्ये रोटेट होण्यासाठी त्याला लागणारा जो पॉवर आहे, सो दॅट इज द मिनिमम पॉवर. त्या मिनिमम पेक्षा जी काही एक्स्ट्रा आहे, दॅट विल बी ऍब्सॉर्ब्ड बाय द ऑर स्टोर्ड बाय द फ्लायव्हील इन द फॉर्म ऑफ इनर्शिया, बरोबर. आणि दॅट विल बी अगेन गिवन बॅक टू द शाफ्ट वेन इट इज आयडल स्ट्रोक. तर अशा प्रकारे ही जी आहे ही फ्लायव्हील आहे. तर या फ्लायव्हीलला तुम्हाला इथं दिसेल बाहेरच्या बाजूला दात्रे दिसतात, बघा दात्रे दिसतात. सो देर आर टीथ्स. आता ह्या टीथ कशासाठी असतात, इथं तुम्हाला एक अजून एक कॉम्पोनंट दिसतोय, दॅट इज युअर स्टार्टर, इंजिन स्टार्टर. तर या इंजिन स्टार्टरच्या इथे एक गिअर दिसतोय, तो हा गिअर काय करतो, स्टार्ट केलं त्यावेळेला हा गिअर इथे एंगेज होतो आणि ही मोटर रन झाली की फ्लायव्हील फिरतं, आणि फ्लायव्हील रन झालं की तुमचं क्रँकशाफ्ट फिरतं, आणि क्रँकशाफ्ट फिरलं की तुम्हाला क्रँकशाफ्ट बरोबर कनेक्ट केलेल्या सगळ्या सिस्टम्स चालू होतात, त्यामुळे इंजिन चालू होतं.
बरोबर। तर आता आपण क्लच कडे येऊया। मग आपण हे क्लच संदर्भात हे सगळं डिस्कस का करतोय, तर कारण आपल्याला ही जी फ्लायव्हील आहे त्याची सर्कमफरन्सची बाजू आपण स्टार्टिंगसाठी वापरली, आतली बाजू ह्याला फेस करते, परंतु बाहेरची बाजू युजलेस आहे फ्रॉम द पॉइंट ऑफ व्ह्यू ऑफ इंजिन, इंजिनच्या दृष्टीने ती युजलेस आहे। मग आपण काय केलं, वी आर युझिंग दिस पर्टिक्युलर आउटर साइड ऑफ द फ्लायव्हील ऍज अ ड्रायव्हर मेंबर फॉर द क्लच, ते आपण ड्रायव्हर मेंबर म्हणून वापरतोय कशासाठी, क्लचसाठी। तर हा झाला ड्रायव्हर मेंबर आणि हा शाफ्ट झाला तुमचा ड्रिव्हन मेंबर ज्याला आपण पॉवर ट्रान्समिट करणार आहे। तर आता आपले क्लचचं फंक्शन काय आहे की या फ्लायव्हील पासून पॉवर, फ्लायव्हील मध्ये असलेली पॉवर जी आहे ते या शाफ्टला ट्रान्समिट करणं, आणि त्याच्यासाठी ही सगळी सिस्टम जी आहे ही जी बसवलेली आहे ह्याला आपण क्लच असं नाव देतोय। ओके, सो आय होप एव्हरीबडी हॅज अंडरस्टूड व्हॉट इज अ क्लच। ओके, तर दॅट वी विल डिस्कस इन डिटेल नाव। सो बेसिकली फ्लायव्हील ऑल्सो ऍक्ट्स ऍज ड्रायव्हिंग मेंबर, बरोबर। हा फ्लायव्हील आहे, ह्याची ही बाजू आहे, कशा काय म्हणून ऍक्ट करते, ड्रायव्हिंग मेंबर म्हणून ऍक्ट करते, कशामध्ये, क्लच मध्ये। ओके, देन देर इज अ प्रेशर प्लेट इज कनेक्टेड टू क्लच कव्हर। आता ह्यात क्लच प्लेट, प्रेशर प्लेट असे वेगळे वेगळे कॉम्पोनंट्स आहेत, तर ती आपण बघणारच आहोत, काय काय आहे ती, कसं ऑपरेशन होतं, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघणारच आहोत। तर प्रेशर प्लेट इज कनेक्टेड टू क्लच कव्हर असेंब्ली, द प्रेशर प्लेट, नावच प्रेशर प्लेट आहे। तर आपल्याला ते प्रेशर प्लेट का नाव आलं हे जर समजायचं असेल तर इथं बघा, एक मिनिट, नाही इथं मी नाही दाखवलं। ओके, आता असं गृहीत धरा की तुम्ही एक तुम्ही दोन डिस्क आहे ती रोटेट करताय, दोन सॉरी एक डिस्क रोटेट करताय आणि एक त्याच्या समोर आहे, स्टेशनरी आहे। आता ती स्टेशनरी डिस्क आहे त्या रोटरी डिस्कच्या कॉन्टॅक्ट मध्ये आणलं, बरोबर। एक रोटरी डिस्क आहे त्याला आपण रोटेट करतोय आणि दुसरा आहे ती स्टेशनरी आहे ती त्याला कॉन्टॅक्ट मध्ये आणतोय। डिस्क, डिस्क म्हणजे हे असं असतं त्याला डिस्क म्हणतात, बरोबर। अशा पार्टला आपण डिस्क असं म्हणतो। तर एक डिस्क आहे ते रोटरी आहे ती फिरतंय, दुसऱ्या डिस्कला आपण त्याला कॉन्टॅक्ट मध्ये आणलो। आता काय झालं, द सेकंड स्टेशनरी डिस्क ऑल्सो स्टार्ट रोटेटिंग वेन इट कम इन टू कॉन्टॅक्ट विथ द फर्स्ट। ज्या वेळेला सेकंड स्टेशनरी डिस्कचा कॉन्टॅक्ट फर्स्ट रोटरी डिस्क बरोबर होईल, कसला कॉन्टॅक्ट, फ्रिक्शनल कॉन्टॅक्ट, त्यावेळेला सेकंड ऑल्सो स्लोली स्टार्ट मुव्हिंग अँड स्लोली स्लोली इट इन्क्रीज इट्स स्पीड अँड द स्पीड ऑफ द सेकंड डिस्क ऑल्सो बिकम्स इक्वल टू द स्पीड ऑफ द फर्स्ट डिस्क। सो दिस इज बेसिकली द फ्रिक्शन ऑफ द सॉरी द प्रिन्सिपल ऑफ वर्किंग ऑफ अ फ्रिक्शनल क्लच, बरोबर। इथं काय केलं, आपण दोन्हीच्या मध्ये एक फ्रिक्शनल कॉन्टॅक्ट एस्टॅब्लिश केला आणि आता ते फ्रिक्शन मुळे काय झालं, एनर्जी गेट्स ट्रान्सफर्ड फ्रॉम वन डिस्क टू अनदर डिस्क अँड स्लोली द सेकंड डिस्क ऑल्सो स्टार्ट रोटेटिंग, द सेकंड डिस्क गेन्स द स्पीड अँड द स्पीड ऑफ द सेकंड डिस्क बिकम्स इक्वल टू द स्पीड ऑफ द फर्स्ट डिस्क। सो दिस इज द प्रिन्सिपल ऑफ ट्रान्समिशन ऑफ द पॉवर ऑर टॉर्क फ्रॉम वन डिस्क टू अनदर ऑर द प्रिन्सिपल ऑफ क्लच। ओके, आता हे डिस्क जर आपल्याला फ्रिक्शनल कॉन्टॅक्ट मध्ये ठेवायचं असेल, आता आपल्याला माहिती आहे समजा एखादी वस्तू फिरते फिरते आणि त्या फिरत्या वस्तूवर आपण एखादा दगड ठेवला तर काय होईल, ती दगड बाजूला फेकला जातो, किंवा आपण हात लावायला गेलो तर हात सुद्धा बाजूला फेकला जातो, बरोबर का। सो देर इज अ टेंडन्सी दॅट द कॉन्टॅक्ट विल नॉट बी एबल टू एस्टॅब्लिश ऑर थिंग्स आर गोइंग अवे फ्रॉम द कॉन्टॅक्ट, मुव्हिंग अवे फ्रॉम द कॉन्टॅक्ट। म्हणजेच काय, ही जी सेकंड डिस्क आहे इट विल ट्राय टू कम अवे, मग आपल्याला तिथे जाग्याला जर धरून ठेवायचं असेल तर त्याच्यावर प्रेशर अप्लाय करायला पाहिजे आणि आपल्याला एक
प्लेट अशी लागती ज्याला आपण नाव देतोय प्रेशर प्लेट, ज्याचं फंक्शन आहे की ती जी कॉन्टॅक्ट एस्टॅब्लिश केलेला आहे तो कॉन्टॅक्टला मेंटेन करून ठेवणं, बरोबर, त्या प्लेटला आपलं नाव दिलं प्रेशर प्लेट, बरोबर. देन यू हॅव अ क्लच कावर, इथं क्लच प्लेट आहे, इथं प्रेशर प्लेट आहे आणि इथे क्लच कावर आहे. क्लच कावर असेंब्ली इज बोल्टेड टू फ्लायव्हील, ही क्लच कावर असेंब्ली आहे. हे कुठं बोल्ट केले, इथं बघा, इथं बोल्ट केले, हे होल्स दिसतात इथं, ओके. क्लच स्प्रिंग्स, ह्याच्या आतमध्ये क्लच स्प्रिंग्स पण आहेत, बिटवीन द प्रेशर प्लेट अँड कवर प्लेट, या कवर प्लेटच्या आणि प्रेशर प्लेटच्या या दोन्हीच्या मध्ये काय आहे, स्प्रिंग्स आहेत. दस क्लच प्लेट इज स्क्वीज्ड बिटवीन द फ्लायव्हील अँड द प्रेशर प्लेट. तर अशी दबली गेल्या काय क्लच प्लेट, कशाच्या मध्ये, एका बाजूला फ्लायव्हील आणि दुसऱ्या बाजूला प्रेशर प्लेट, प्रेशर प्लेटच्या आणि फ्लायव्हीलच्या मध्ये जॅम झाल्या, काय क्लच प्लेट जॅम केली गेल्या. कशासाठी, कारण आपल्याला एका कॉम्पोनेंट मधून दुसऱ्या कॉम्पोनेंटला, म्हणजे ड्रायव्हर कॉम्पोनेंट मधून ड्रिव्हन कॉम्पोनेंटला आपल्याला पॉवर ट्रान्समिट करायचा आहे. सो दॅट इज हाऊ द फंक्शन ऑफ अ क्लच. वन मिनिट, हे तुमचा फ्लायव्हील, बरोबर, ही फ्लायव्हील, ही एक बाजू आहे, ही आतली बाजू आहे, हे कुठे कनेक्ट केले आहे, इंजिनच्या क्रॅन्कशाफ्टला, ही आउटसाईडची बाजू आहे, पेरिफेरी, बरोबर, जिथं आपल्याला स्टार्टर मोटरचा पिनियन कनेक्ट होणार आहे स्टार्टिंग करण्यासाठी, आणि ही बाहेरची बाजू आहे जी आपण क्लचसाठी ड्रायव्हर सरफस म्हणून वापरणार आहे, आणि ही होल्स दिसत आहेत, दिस होल्स विल बी यूज फॉर क्लॅम्पिंग द क्लच कवर. क्लच कवर क्लॅम्प करण्यासाठी आपल्याला या होल्सची मदत होणार आहे, ओके. सो दिस इज युअर फ्लायव्हील, ही दिसते ती क्लच प्लेट, ही क्लच प्लेट त्या फ्लायव्हीलच्या आणि प्रेशर प्लेटच्या मधीत हे होणार, ओके. सो इथं हे क्लच कवर, ही दिसतंय ते क्लच कवर आहे, बरोबर, इथं प्रेशर प्लेट आहे, बरोबर, ही प्रेशर प्लेट आणि क्लच कवर तुमच्या क्लचच्या सरफसला इथं बघाल तर इथं याच्यावरती बसवलेलं आहे, बरोबर. ही जी दिसतंय ती ही क्लच प्लेट, इथं दिसतंय ती तुम्हाला ही क्लच कवर आणि ह्याच्या आतमध्ये प्रेशर प्लेट असते, ओके, आणि ह्याच्या आतमध्ये स्प्रिंग सुद्धा दिसतंय तुम्हाला. तर ते कुठं बसणार, इथं बसणार, इथं बसणार, ओके. तर अशा प्रकारे तुमचा ही क्लच झाला. तर एक क्लच प्लेट, प्रेशर प्लेट, क्लच कवर असे मिळून तुमचा क्लचचे कंप्लीट सिस्टम होते, ओके. सो आय होप एव्हरीबडी अंडरस्टूड व्हॉट इज द फंक्शन ऑफ द क्लच, ओके, व्हॉट इज द रिक्वायरमेंट्स ऑफ द क्लच, ओके. सो द फंक्शन ऑफ द क्लच इज टू ट्रान्समिट द पॉवर टू मॅक्झिमम, एंगेज अँड डिसएंगेज स्मूथली, अँड फॅसिलिटेट गिअर शिफ्टिंग, ओके. सो दीज वर द फंक्शन्स ऑफ द क्लच. द रिक्वायरमेंट्स वेअर टू एन्श्युअर दॅट the maximum torque is being transmitted from the driver member to driven member. The engagement and disengagement should happen very smoothly without any jerk. It should be able to dissipate the heat produced during friction. That is the working principle of the power transmission of the clutch. Then there should be provision for damping the vibration and the sound, whatever is being produced during the operation of the clutch. All the clutch plate being rotary members, they should be dynamically and statically balanced. The size of the clutch should be minimum as far as possible and should be able to transmit maximum torque. And the operation of the clutch should be very easy. It should not be very tiresome. नाहीतर असं होतं का म्हणे, क्लच दाबून दाबून ड्रायव्हर कंटाळला, बरोबर. आणि हे तुम्ही जनरली तुम्हाला बघायला मिळतं, हे कुठं होतं ती एक उदाहरण कोण सांगू शकेल का, जिथं क्लच दाबून दाबून ड्रायव्हर लोक वैतागतात? कॅन एनीबडी टेल? एसटी बस. करेक्ट. प्रिफरेबली सिटी बस, प्रिफरेबली सिटी बस. सिटीमध्ये भरपूर ट्रॅफिक असतं, बरोबर,
तर सिटी मध्ये भरपूर ट्रॅफिक असतं, मग ट्रॅफिक असल्यामुळे काय होतं, त्यांना तिसऱ्या गिअरला जातच नाही कधी सिटी बसमध्ये, बरोबर, फर्स्ट सेकंड फर्स्ट सेकंड फर्स्ट सेकंड ह्याच्यामध्येच गाडी पळते. आणि आत्ता फर्स्ट टाकलाय, आता सेकंड टाकलाय, तोपर्यंत परत आणखी फर्स्टमध्ये यावं लागतं. तर सारखं सारखं गिअर शिफ्टिंग करावं लागतं. मग ते ड्रायव्हर असतात ते क्लच दाबून दाबून बैत टाकतात. आणि लिटरली माझा आमचे एक रिलेटिव्ह आहेत, ते ड्रायव्हर आहेत सिटी बसमध्ये, तर ते म्हणाले की सुरुवातीला जॉईन झाल्या झाल्या ते अगोदर ते MSRTC मध्ये होते. आणि मग ते MSRTC मध्ये ड्रायव्हर चांगले असतात, त्याचा काही प्रश्न नाहीये, कारण ते लॉंग रनला जातात, त्यामुळे ते क्लच वगैरे दाबतात, गिअर शिफ्टिंग व्यवस्थित करतात वगैरे वगैरे वगैरे. आणि ती सवय असल्यामुळे त्यांनी सिटी बसमध्ये जॉईन झाल्यानंतर पण पहिले एक दोन दिवस कंटिन्युअस त्यांनी क्लच वापरला. नंतर नंतर त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला खूप त्रास होतोय, आपला पाय खूप दुखतोय, कारण सारखं सारखं त्यांनी क्लच दाबून दाबून त्यांचा पाय खूप दुखायला लागला. आणि मग त्यांनी काय त्यांच्या मित्रांबरोबर चर्चा केली, ते म्हणले अरे असं नसतं, क्लच वगैरे दाबायचं साठी नसतो क्लच. मग ते काय बिना क्लच दाबता शिफ्टर बघा खट्ट दिशेने ओढतात, फर्स्ट टू सेकंड, सेकंड टू खट, सेकंड टू थर्ड, म्हणजे क्लच बीज दाबणे भानगडच ठेवत नाहीत, कारण एवढ्या वेळेला त्यांना क्लच दाबावं लागतो कंटिन्युअसली, कारण गिअर शिफ्टिंग वरचेवर करावं लागतं, सारखं सारखं करावं लागतं. आणि प्रत्येक वेळी त्यांना ती क्लच दाबणं, क्लच सोडणं, क्लच दाबणं, क्लच सोडणं तेवढं कन्व्हिनियंट राहत नाही. मग काय होतं ते, मग हळूहळू ते काय करतात, त्यांचे सवयच बदलून टाकतात, बरोबर, ते काय करतात खट्ट दिशेने ओढायचं शिफ्टर आहे, गिअर शिफ्टर आहे तो, क्लचवर थोडासा पाय ठेवायचा की खट्ट दिशेने ओढायचं, म्हणजे क्लच दाबत नाहीत पूर्णपणे, क्लच पूर्णपणे दाबायच्या अगोदरच त्यांनी खट्ट दिशेने ओढतात. आणि त्यामुळं बेसिकली त्यांचे गिअरबॉक्स खूप डॅमेज होतात, बरोबर आहे, परंतु त्यांचाही ना इलाज आहे, त्यांचाही ना इलाज आहे, कारण किती वेळा त्यांनी गिअर शिफ्टिंग करायचं. आणि आपल्याला माहिती आहे पुण्यासारख्या सिटीमध्ये जर तुम्ही जाल तर तुम्हाला माहिती आहे की ट्रॅफिक का असतं, कुठून कुठून कशा कशा गाड्या पळतात, पर्टिक्युलरली टू व्हीलर्स कुठल्या साईडनं पण कधी पण एखादी टू व्हीलर येऊ शकते बसच्या समोर, सिटी बसच्या समोर, मग त्यांना त्यावेळेला त्यांचं स्पीड कमी करावं लागतं, परत लगेच स्पीड वाढवावं लागतं, कारण हळू चालून पण चालत नाही, कारण वेळेवर पोहोचायचं असतं, पॅसेंजर ओरडत असतं, त्यांना वेळेवर पोहोचायचं असतं, बरोबर, कोणी हात दाखवलं तर थांबायचं असतं. सो सो मेनी लिमिटेशन्स आर देअर, अँड स्लोली दे मूव अवे फ्रॉम द हॅबिट ऑफ प्रेसिंग द क्लच पेडल. ओके, तर सो दॅट वॉज अबाउट द क्लच. सो एनी डाऊट विथ रिस्पेक्ट टू क्लच, द अदर थिंग्स रिलेटेड टू क्लच आय विल एक्सप्लेन हाऊ द क्लच इज वर्किंग, वॉट आर द डिफरंट कॉम्पोनंट्स अँड सो ऑन इन द नेक्स्ट लेक्चर. As on today, see, there are so many things we are going to discuss about clutch, but at least the function and requirement of the clutch, everybody has understood. Is there anybody who has not understood the function requirements of the clutch, etc.? Everybody understood? Any doubt with respect to whatever has been discussed till now? Okay, so I will just move ahead to some extent. We have classification of the clutch, classification of the clutch. So the clutches are classified on the basis of type of clutch plates. Okay, type of clutch plates. So we have or the working principle based on which the clutch is operation. So one is the dry and the wet type of clutches. Ata dry clutch manje kay ani wet clutch manje kay. Dry clutch manje clutch cha aat madhe ja friction sathi aplyala surface jo ahe to apan nehmi dry thevto. Ani wet clutch manje jyacha madhe apan kai tari fluid insert karto. Barobar? So there is no fluid or no it is not wet, that is dry. So from that point of view, this is dry, and wet is when something is inserted in between. Ata udaharanartha single plate clutch hai dry type clutch aahet, ani multi plate clutch hai wet type clutch aahet.
आता मल्टीप्लेट क्लच का वेट टाइप क्लच आहे ते आपण नंतर बघू. ओके, देन नंबर ऑफ फ्रिक्शन प्लेट्स, किती फ्रिक्शन प्लेट वापरायच्या, 1, 2, 3, 4, डिपेंडिंग ऑन दॅट वी हॅव द क्लासिफिकेशन लाईक सिंगल प्लेट क्लच अँड मल्टीप्लेट क्लच. एक क्लच प्लेट वापरली तर आपण त्याला सिंगल प्लेट क्लच म्हणतो आणि एकापेक्षा जास्त वापरली तर आपण त्याला मल्टीप्लेट क्लच असं म्हणतो. ओके, दॅट इज अनदर क्लासिफिकेशन. ऑन द बेसिस ऑफ ऍक्च्युएशन मोड वी हॅव मेकॅनिकली ऑपरेटेड क्लचेस विच आर केबल ऑपरेटेड जनरली अँड वी हॅव हायड्रॉलिक ऑपरेटेड क्लचेस ऑल्सो. सो वी कॅन हॅव न्यूमॅटिक क्लचेस, वी हॅव हायड्रॉलिक क्लचेस, सो वी हॅव सो मेनी टाईप ऑफ असिस्ट कमिंग फॉर ऑपरेशन ऑफ द क्लचेस. ओके, सो वी हॅव मेकॅनिकल टाईप ऑफ क्लचेस अँड अदर पॉवर असिस्टेड क्लचेस. ओके, सो ऍक्च्युएशन ऑन द बेसिस ऑफ द ऍक्च्युएशन मोड वी हॅव द क्लासिफिकेशन लाईक दिस. देन डिपेंडिंग ऑन विच टाईप ऑफ स्प्रिंग इज यूज फॉर द ऑपरेशन ऑफ द क्लच. ओके, वी कॅन यूज अ हेलिकल स्प्रिंग, देन इट बिकम्स अ हेलिकल स्प्रिंग क्लच अँड यू कॅन यूज अ डायफ्रॉम टाईप ऑफ स्प्रिंग, देन इट इज कॉल्ड एज अ डायफ्रॉम स्प्रिंग क्लच. ओके, सो so this were all generally flat plate clutches. So one common classification is flat plate clutch. Another type of clutch is cone clutch. What is cone clutch? So this all this particular clutches whatever we discussed now, they had a flat friction surface for used for power transmission. But in case of a cone clutch, this conical surface is used for power transmission. This and the inner side of this disc and outer side of this disc, they are coming into contact with each other, and that particular friction which is conical in nature is used for power transmission, and therefore they are called as cone clutches. So we have flat plate clutches and we have cone type of clutches. Okay, we do have centrifugal type of clutches. So here the principle of centrifugal force is used for application of the force. Okay, in case of centrifugal clutches, so we will discuss later how the centrifugal clutch is action working. Okay, but just for now, what we should understand here is the working principle used for the working of the clutch is the centrifugal force, and therefore they are called as centrifugal clutches. So there are so many classifications, out of which 2-3 classifications we have mentioned over here. Okay, so the main are the cone clutches. Ata cone clutches apan purvi vaparayacho gaadin madhe, parantu halli vaparat nahi tar tyala pan kai karan ahet, tar apan baba ka vaparat nahiye, tar tyacha karan asa ahe ki ज्या वेळेला आपण कोन क्लच वापरतो त्यावेळेला फ्रिक्शनल सर्फस कसे असतात, असे असतात कोनिकल फ्रिक्शनल सर्फस, हे असे बरोबर, हे दोन कोनिकल फ्रिक्शनल सर्फस आहे. आता जी काही फोर्स अप्लाय होणार आहे तो असा होणार आहे, असा होणार म्हणजे तुमचा हा कोनिकल सर्फस आहे आणि याच्यावरती तुम्ही फोर्स असा अप्लाय करता, असा फोर्स अप्लाय. Now, what happens is, this particular force, we know, we have some vertical forces, we have horizontal forces, and we have another resultant. Okay, so here, the actual force applied over is this, but the actually working force over here is the resultant, which is greater than the actual applied force. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर कोन क्लच मध्ये ऍडव्हान्टेज हे आहे की जे फोर्स ड्रायव्हर कडून अप्लाय केला जातोय त्याच्यापेक्षा मोठा फोर्स तिथं ऍक्च्युअल वर्किंग मध्ये येतोय आणि त्यामुळे काय होतंय, द अमाऊंट ऑफ एफर्ट दॅट नीडेड टू बी अप्लाइड फ्रॉम द ड्रायव्हर्स एंड इज गोइंग टू बी लेस. ओके, ऑर ड्रायव्हर्स एंड म्हणण्यापेक्षा आपण हा फोर्स स्प्रिंग वापरून देत असाल तर स्प्रिंग कडून जी येणारा फोर्स आहे सो दॅट शुड बी लेस, म्हणजे कमी फोर्स अप्लाय करून आपण जास्ती फोर्सचा फायदा इथं मिळतोय आपल्याला
So that becomes one of the best advantage of cone clutch. Cone clutch. Barabar. Parantu, one of the biggest disadvantage of this is that whenever there is a wear, whenever there is a wear, samjha evada bhag wear out dhala. Now, initially, this was supposed to travel this much distance. Now, this has to travel this much distance. And if you have two surfaces like this, just I will draw like this, exaggerated somewhat, that will be better to understand. हे आहे तर तुमचं आता मोशन किती लागणार आहे तुमचं एवढं लागणार आहे हे असं नाहीये असं नाहीये बघा हे असं नाहीये ही एवढं मोशन तुम्हाला लागणार आहे म्हणजे थोडं जर वियर झालं तर तुम्हाला आता इथं होतं समजा अगोदर इथं होतं तर आता इथं गेलं तर आता आतापर्यंत एवढं मूव पाहिजे होतं आता एवढं परंतु वेअरआउटच्या दृष्टीने बघितलं तर थोडंच वियर अप झाले परंतु ऍक्सेल मोशन मात्र खूप जास्त वाढलं. So there will be a huge additional motion required whenever there is a wear and tear. Okay. So in case of wear and tear, the cone clutch is a bigger disadvantage. Have a bigger disadvantage. Karan flat plate clutches madhi kasa hai ki don flat plate hai. Barabar hai. Ya jevda wear zale tevdas extra moment lagnar hai. Barabar ka. Wear aplyala hi karayacha asel tar. Parantu hita tasa nahi hai. Hita khup jast aplyala. Motion lagto. Okay. The distance it has to move is higher even in a small wear and tear conditions. So that becomes a biggest disadvantage of cone clutch. And therefore, nowadays, cone clutch are not used in automobiles. Okay. Automobiles madhi generally apan cone clutch vaprat nahi. Generally bolto hai. Ma kutas vaprat nahi itka vaprat hai. Ji earth moving machineries ahit. Okay. Ji stationary applications ahit. जिथं क्लच लागतो त्या केसमध्ये जनरली आपण अजून पण क्लच वापरतो का तर कारण अर्थ मुव्हिंग मशिनरीमध्ये जिथं पॉवर ट्रान्समिशनसाठी आपल्याला क्लच वापरलाय तिथं तर आपल्याला त्या द अमाऊंट ऑफ द टॉर्क ट्रान्समिटेड इज व्हेरी हाय बरोबर आणि आपल्याला काय इथं काय इथं कमी फोर्स अप्लाय करून आपण जास्त फोर्स पिक्चरमध्ये आणतोय सो दॅट ऍडव्हान्टेज वी वॉन्ट टू टेक यूज ऑफ दॅट ऍडव्हान्टेज अँड दॅट इज मच नेसेसरी इन earth moving equipments where huge amount of load has to be transferred and huge amount of power is required tar tya such applications madhe ajun pan apan kon type of clutch vapartho parantu automobile madhe generally kon type of clutch aaj kal vaprat nahi tar we prefer to use flat plate clutches. Okay, so we have a cone clutch, we have a flat plate clutch, we have a centrifugal clutch, then we have a sub types of flat plate clutch like a dry tap clutch and a wet plate clutch. Okay. ड्राय म्हणजे फ्रिक्शनल सर्फस ड्राय आहेत वेट म्हणजे फ्रिक्शनल सर्फस वेट आहेत देन डिपेंडिंग ऑन द नंबर ऑफ सर्फस प्लेट्स यूज फ्रिक्शनल प्लेट्स यूज वी हॅव अ सिंगल प्लेट क्लच वी हॅव अ मल्टीप्लेट क्लच देन वी हॅव डिपेंडिंग ऑन द ऍक्च्युएशन मोड वी हॅव मेकॅनिकल क्लचेस वी हॅव पॉवर असिस्टेड क्लचेस देन द बेसिस ऑन द बेसिस ऑफ स्प्रिंग्स यूज वी हॅव हेलिकल स्प्रिंग क्लचेस वी हॅव डायफ्राम स्प्रिंग क्लचेस आता हे कसे वगैरे बाकीच्या गोष्टी आपण नंतर पुढच्या लेक्चर मध्ये आपण डिस्कस करू. सो आय होप आय हॅव स्टार्टेड वेल विथ ट्रान्समिशन सिस्टम. वी हॅव डिस्कस्ड व्हॉट इज ट्रान्समिशन सिस्टम अँड देन वी हॅव मूव्ड ऑन टू स्टार्टिंग क्लचेस वेअर इन वी डिस्कस्ड व्हॉट इज अ क्लच, व्हॉट इज द फंक्शन ऑफ द क्लच, व्हॉट इज द रिक्वायरमेंट ऑफ द क्लच अँड व्हॉट आर द डिफरंट कॉम्पोनंट्स ऑफ अ क्लच अँड टू सम एक्सटेंड क्लासिफिकेशन ऑफ द clutch. So any doubt with respect to the points discussed, if you are having, please ask your doubts. Anybody having any doubt? First chapter cha jo part cover kela tyachyamadhye kay doubt asel tari vichara ani second chapter cha manje third chapter apla ata second chapter manje apan third chapter bantoy. थर्ड चॅप्टर आपण सेकंडमध्ये घेतल्यामुळे आपण त्याला सेकंड चॅप्टर म्हणतो. तर जो सेकंड चॅप्टर आपण जर चालू केला त्याच्यामध्ये काही डाऊट असेल तर त्याच्यामधलं जे काही पॉईंट डिस्कस केलं त्याच्या रिलेटेड काही डाऊट असेल तर ते विचारा. एनी डाऊट विथ रिस्पेक्ट टू द कंटेंट कव्हर्ड टुडे यू कॅन आस्क.
ओके इफ यू डोंट हैव एनी प्रॉब्लम मार्क युअर नंबर इन द चैट बॉक्स एज युअर अटेंडेंस बिफोर लीविंग Any doubt, others? If you have any doubt, please ask. Okay, then since nobody is asking the doubts, we'll stop here.